माझ्या नावासमोर जयंत पाटील वाळवा 580 कोटी रुपये आहेत. अध्यक्षमध्ये असं काही झालेलं नाही आणि त्यामुळे 580 कोटी लोकांचा गैरसमज होईल की एकाच मतदारसंघात एवढे पैसे कसे काय देण्यात आले. राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आतवर केलेला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायचं आहे. एक बातमी आलेली आहे आणि त्यामध्ये वेगळ्या सदस्यांना निधी किती मिळाला याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यात माझ्या नावासमोर जयंत पाटील वाळवा 580 कोटी रुपये आहेत. अध्यक्षमध्ये असं काही झालेलं नाही, असे काही पैसे माझ्या मतदारसंघात मिळालेले नाहीत, असे पैसे मागण्याचं पत्रही मी कुणाला दिलेलं नाही आणि त्यामुळे अध्यक्षमध्ये हा गैरसमज आहे. हे आकडे खरे आहेत असंही मला वाटत नाही आणि त्यामुळे 580 कोटी लोकांचा गैरसमज होईल की एकाच मतदारसंघात एवढे पैसे कसे काय देण्यात आले. त्यामुळे मी मागणी केलेली नाही आणि हा आकडा मी तपासला तर हा आकडा खरा नाही आणि एवढे पैसे मिळालेले नाहीत. किती मिळाले ते किती मिळाले ते साधारणपणाने 20 का 22 कोटी काहीतरी आहेत आणि ते अध्यक्ष महोदय जे आहेत 580 कोटी कुठे आणि मिळालेले निधी. अरे बाबा एकोणी अध्यक्ष महोदय आपण संरक्षण द्या मला. चला संपवा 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 जयंत पाटील साहेब नाही म्हणून माझा मुद्दा एवढाच आहे. आलेली बातमी निकालच चुकीच्या माहितीवर आधारित दिसते. 580 कोटी रुपयाचा निधी मिळालेला नाही त्यामुळे गैरसमज पसरवण्याचं काम अध्यक्ष महोदय या ठिकाणी होतंय आणि त्यामुळं या ठिकाणी कोणत्याही प्रकारे व्हाईट बुक मी तपासलं कोणतेही निधी मिळालेले नाहीत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय गैरसमज होऊ नये. ओके. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.